गोयात सध्या शिगम्याचे धोल वाजतात। राज्यातल्या वेगवेगळ्या वाठारांनी पारंपारिक आणि सांस्कृतिक कार्यावळी पळोवपाक मेळटात। सोमारा मोरजेची फामाद घोडेमोडणी जाली। या निमतान मोरजायच्या देवळात फॅन्सी ड्रेस, फ्लोट आणि रोमटा जाले। या वेळार मोरजाय देवस्थानाचो सचिव लक्ष्मीकांत शेटगांवकारान सविस्तर माहिती दिली। पळयात। आज आमची घोडेमोडणी परंपरा म्हणजे पहिलेपासून चालू आता बऱ्याच पिढ्यान ते घोडेमोडणीचो चालू आसा आणि आज सुद्धा आमचे आज तरुण पिढी आणि लहान भुरगे सुद्धा आज येतो घोडेमोडणीत सहभागी झाले आसा आणि ते सुद्धा ते नाचता। तसेच आज घोडेमोडणीच्या निमित्त आम्ही चित्ररथ स्पर्धा घेतली आणि वेशभूषा चित्ररथ स्पर्धा अशी घेतली की आर्टिफिशियल ना तर हे आता ते सजीव हेतून आम्ही घेतले आसा आणि ते मानव स्वरूपातल्या त्याचे अफजल खान, रावण वध असे ते त्यांचे चित्र अहिल्या उद्धार आणि प्रत्यक्षात त्याच्या सादरीकरण केला गेला आणि त्यातून लोकांक एक बरो संदेश मेळ्ळो की अहिल्या ही जाल्ली आसा ती कशा मेळ्ळी आणि काय जालें खरेखर रामाच्या पदक वाचन। गोवा 365 खातीर श्वेता गांवकर आणि शिवानी सांगेलकार।